नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे तुमचा अभ्यास मित्र श्रीराम अंधारे फ्रॉम सायन्स अकॅडमी दौंड. चला आत्मविश्वासातून यशाकडे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण इयत्ता 12वी फिजिक्सचा पहिला चॅप्टर रोटेशनल डायनामिक्स याचा पुढील भाग अभ्यासतोय. मित्रहो, आज आपण ऍप्लिकेशन ऑफ सर्क्युलर मोशनला सुरुवात करतोय आणि पाहतोय आपलं पहिलं ऍप्लिकेशन व्हेइकल मूव्हिंग अलॉंग हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड. मित्रहो, सुरुवातीला कन्सिडर करूया की एम इतकी मास असणारी ही एक कार आहे आणि ही कार एका हॉरिझॉन्टल कर्व्ड रोडच्या अलॉंग ट्रॅव्हल करते. ओके मित्रहो, हा जो आहे हा आहे इनर साइड ऑफ ट्रॅक आणि हा आहे आउटर साइड ऑफ ट्रॅक. मित्रहो, हा जो हॉरिझॉन्टल रोड आहे ह्या रोडचा जो रेडियस ऑफ कर्वेचर जे आहे ते आहे स्मॉल आर आणि ह्या कर्वेचरचं जे सेंटर आहे ते आहे कॅपिटल सी. ओके मित्रहो, ऍट एनी पोझिशन ऑफ द कार देयर मस्ट बी 3 फोर्सेस ऍक्टिंग ऑन द कार. मित्रहो, ह्या कार वरती ऍक्ट होणारे जे फोर्सेस जे आहेत ते असे असले पाहिजेत. एक फोर्स असेल वेट ऑफ द कार इन वर्टिकली डाउनवर्ड डायरेक्शन, त्याला आपण म्हणूया mg. ओके, तो दुसरा फोर्स असेल तो असेल नॉर्मल रिएक्शन इन अपवर्ड डायरेक्शन. कुठला फोर्स असेल मित्र हो? नॉर्मल रिएक्शन, जो अपवर्ड डायरेक्शन असला पाहिजे. आणि मित्र हो, तो तिसरा फोर्स असेल तो म्हणजे फोर्स ऑफ फ्रिक्शन. मित्र हो, हा फोर्स ऑफ फ्रिक्शन जो आहे हा रोड आणि टायर्स ऑफ व्हेइकल यांच्यामध्ये ऍक्ट झालेला असला पाहिजे की जो इनवर्ड डायरेक्शन असेल. तर मित्र हो, हा आहे आपला फोर्स ऑफ फ्रिक्शन इन इनवर्ड डायरेक्शन. मित्र हो, हा जो फोर्स ऑफ फ्रिक्शन आहे हा स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन असेल की कायनेटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन असेल. तर मित्र हो, हा फोर्स ऑफ फ्रिक्शन जो असेल हा स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन असला पाहिजे. याचं कारण मित्र हो, इथं जो टायरचा जो पॅच आहे तो रोडला टच करून पुढे जाणार आहे, तो अलॉंग द रोड किंवा विथ रिस्पेक्ट टू रोड तो मूव्ह होणार नाहीये. म्हणजे हा फोर्स ऑफ फ्रिक्शन जो असेल हा काय असेल? स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शन. म्हणून त्याला आपण रिप्रेझेंट करूया एफएस ने. ओके मित्र हो, इथं ही जी नॉर्मल रिएक्शन जी आहे ही ह्या कारचं वेट बॅलन्स करताना आपल्याला दिसते. नॉर्मल रिएक्शन बॅलन्सेस द वेट ऑफ द कार. नॉर्मल रिएक्शन balances weight of the car, weight of the car. ओके मित्र हो, जर नॉर्मल रिएक्शन कारचं वेट बॅलन्स करत असेल तर n हा कोणा इतका असला पाहिजे? mg इतका असला पाहिजे. therefore n is equals to mg, इक्वेशन फर्स्ट. ओके मित्र हो, हा जो फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन जो आहे हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन ऍक्ट्स ऍज अ रिझल्टंट सेंट्रिपिटल फोर्स अँड इट प्रिव्हेंट कार फ्रॉम स्किडिंग इन आउटवर्ड डायरेक्शन. मित्र हो, जर हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन नसता तर ही जी कार आहे ही सेंट्रिफ्युगल फोर्समुळं की जो आउटवर्ड डायरेक्शन असला पाहिजे, ह्या सेंट्रिफ्युगल फोर्समुळं ही कार काय झाली असती? आउटवर्ड डायरेक्शनला स्किड झाली असती. बरोबर आहे. परंतु हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा काय करतोय? ह्या कारला स्किड होण्यापासून काय करत असला पाहिजे? प्रिव्हेंट करत असला पाहिजे. म्हणजे हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स पण प्रोव्हाइड करतोय की ज्याच्यामुळं ही कार सर्क्युलर रोडच्या अलॉंग ट्रॅव्हल होऊ शकते आणि तो त्या कारला स्किड होण्यापासून प्रिव्हेंट करतोय. म्हणून आपण इथं असं म्हणू शकतो की इथं आपल्याला कंडिशन फॉर स्किडिंग भेटलेली आहे. मित्र हो, जर हा सेंट्रिफ्युगल फोर्स हा जर फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन पेक्षा जर जास्त असेल तर ही कार काय होईल? स्किड होईल. म्हणून आपण असं म्हणूया कंडिशन फॉर स्किडिंग, कंडिशन फॉर स्किडिंग काय असेल रे मित्रांनो? कंडिशन फॉर स्किडिंग, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन, इफ फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज लेस दॅन mv square upon r, then car will skidding. Okay,
आणि कंडिशन फॉर सेफ्टी ऑफ कार काय असेल मित्रांनो? ही जर हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा सेंट्रीफ्युगल फोर्स इतका किंवा त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर ती कार कसे असेल मित्र हो? सेफ असेल. म्हणजे जर Fs हा ग्रेटर दॅन ऑर इक्वल्स टू mv²/r असेल तर ही कार कसे असेल मित्र हो? सेफ असली पाहिजे. मित्रांनो, ह्या दोन्ही कंडिशन अत्यंत महत्वाच्या आहेत आणि हे आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपण सुरुवातीला याच्या कडेने एक बॉक्स टाकूया जेणेकरून ह्या कंडिशन तुमच्या सहजपणे लक्षात राहतील. ओके, तर मित्र हो, दोन्ही कंडिशन लक्षात आलेल्या आहेत. मित्र हो, जर आपण कारच्या फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये जर पाहिलं, कारच्या फ्रेम ऑफ रेफरन्स मधून जर पाहिलं तर हा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा सेंट्रीफ्युगल फोर्स इतका असला पाहिजे. इन द फ्रेम ऑफ रेफरन्स ऑफ द कार, इन द फ्रेम ऑफ रेफरन्स ऑफ द कार, force of friction, force of static friction is equals to centrifugal force. सेंट्रीफ्युगल फोर्स म्हणजे कारच्या फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये हा जो फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन जो आहे हा सेंट्रीफ्युगल फोर्स इतका असला पाहिजे. म्हणून आपण इथं म्हणू शकतो Fs इज इक्वल्स टू mv²/r किंवा तुम्ही यालाच mr⍵² असं सुद्धा लिहू शकता, कारण आपण सेंट्रीफ्युगल फोर्सचे दोन फॉर्म्युले ऑलरेडी पाहिलेले आहेत, mv²/r आणि mr⍵². याला म्हणूया इक्वेशन सेकंड. मित्र हो, जर आपण ह्या इक्वेशन सेकंडला इक्वेशन फर्स्टने जर डिवाइड केलं तर आपल्याला काय मिळेल? डिवाइडिंग इक्वेशन सेकंड बाय इक्वेशन फर्स्ट वी हॅव, आपल्याला काय मिळतंय ते पाहूया. मित्र हो, Fs अपॉन काय येईल? n. Fs अपॉन n इज इक्वल्स टू mv²/r अपॉन काय येईल रे मित्र हो? याची राईट हँड साइड म्हणजे काय येईल? mg. मित्र हो, हा mm कॅन्सल होईल आणि मग आपल्याला पुढे काय मिळेल? इज इक्वल्स टू v²/rg. म्हणजे आपल्याला काय मिळेल? Fs अपॉन n इज इक्वल्स टू v²/rg अशी कंडिशन मिळेल. ओके मित्र हो, हा जो फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन जो आहे याला एक अप्पर लिमिट असतं आणि ते अप्पर लिमिट असं असतं की फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन हा मॅक्सिमम जो असतो तो असतो कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इनटू नॉर्मल रिएक्शन. upper limit of force of static friction is Fs is always less than or equals to coefficient of static friction into normal reaction. ओके, म्हणजे हा जास्तीत जास्त कशा इतका असला पाहिजे मित्रांनो? कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन अपॉन नॉर्मल रिएक्शन याच्यापेक्षा तो जास्त असू शकत नाही. मित्र हो, आपल्याला माहिती आहे की n ची जी व्हॅल्यू आहे ही n ची व्हॅल्यू जर आपण लेफ्ट हँड साइडला घेतली तर आपल्याला काय मिळेल? Fs अपॉन n इज इक्वल्स टू काय मिळेल आपल्याला? μs म्हणजे कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन मिळेल. मित्र हो, जर आपण हा Fs अपॉन n ला जर μs ने ह्या इक्वेशन मध्ये जर रिप्लेस केलं, म्हणजे Fs अपॉन n ला जर आपण μs ने रिप्लेस केलं तर काय मिळेल? याला म्हणूया आपण इक्वेशन 3 आणि याला म्हणूया इक्वेशन 4.
रिप्लेसिंग Fs upon n by mu s, इक्वेशन थर्ड becomes, इक्वेशन थर्ड कसं होईल मित्र हो, इक्वेशन थर्ड मध्ये आपण Fs upon n ला mu s ने जर रिप्लेस केला तर आपल्याला मिळेल mu s इज इक्वल्स टू v स्क्वेअर अपॉन rg. mu s इज इक्वल्स टू काय मिळेल मित्र हो, v स्क्वेअर अपॉन rg. मग आपण जर इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन जर केलं तर आपल्याला मिळेल v स्क्वेअर इज इक्वल्स टू mu s rg. काय मिळेल मित्रांनो, mu s rg. आणि आपण जर याचं स्क्वेअर रूट घेतलं v स्क्वेअरचं तर v इज इक्वल्स टू आपल्याला मिळेल अंडर रूट ऑफ mu s rg. मित्र हो, v हे इथं कारचं मॅक्सिमम सेफ्टी स्पीड आहे. v हे काय आहे इथं कारचं मॅक्सिमम सेफ्टी स्पीड. कारण आपण ज्यावेळेस फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचं अप्पर लिमिट घेतो त्यावेळेला इथं ही जी वेलॉसिटी असते ही वेलॉसिटी सुद्धा कशी असली पाहिजे मित्रांनो, मॅक्सिमम असली पाहिजे. कशी असली पाहिजे, मॅक्सिमम. म्हणजे आपण इथं v मॅक्स असं लिहू शकतो. ओके, म्हणजे या वेलॉसिटी पेक्षा जर जास्त वेलॉसिटीनं जर एखादी कार अशा हॉरिझॉन्टल कर्व रोडच्या अलॉंग जर ट्रॅव्हल झाली तर ती कार कशी नसेल, सेफ नसेल. म्हणजे ती कार काय होईल, स्किड होऊ शकते. मित्र हो, आता आपण जर हे इक्वेशन व्यवस्थित पद्धतीनं पाहिलं तर इथं मॅक्सिमम सेफ्टी स्पीडच्या इक्वेशन मध्ये कारचं मास आपल्याला दिसत नाहीये. कारचं जे मास होतं m ते आपल्याला इथं रिप्रेझेंट होताना दिसतंय का, नाही. याचा अर्थ असा की मॅक्सिमम सेफ्टी स्पीड ऑफ ए कार डज नॉट डिपेंड अपॉन इट्स मास. दॅट इज max safety speed of a car does not depend upon mass of the car. मग मित्र हो, प्रश्न असा उद्भवतो, समजा कार मध्ये काहीतरी वजन आपण जर भरलं किंवा त्या कारला आपण जर लोड केलं तर त्याच्या मॅक्सिमम सेफ्टी स्पीड वरती याचा काही परिणाम होईल का. तर आपण इथं पाहतोय की मासची जी टर्म आहे ही मॅक्सिमम सेफ्टी स्पीडच्या इक्वेशन मध्ये येत नाही. याचा अर्थ असा, त्या कारला आपण कितीही लोड केलं तरीही तिचं मॅक्सिमम सेफ्टी स्पीड बदलणार नाही. तर मित्र हो, अशा प्रकारे आपण जे पहिलं जे इक्वेशन आहे मॅक्सिमम सेफ्टी स्पीड ऑफ ए कार अलॉंग द हॉरिझॉन्टल कर्व्ड रोड याचं इक्वेशन इथं मिळवलेलं आहे. मित्र हो, अतिशय सोप्या पद्धतीचं हे एक्सप्रेशन आहे. आपल्याला हे एक्झाम साठी सुद्धा फार महत्वाचं आहे.